काका काका मस्त जेवण होता एकदम. नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज असं शैलेशचं लग्न. शैलेश मिस्त्री म्हणजे आमच्या बँजोतलं मेन पार्ट. काल त्याची हळद झाली आणि आज असं लग्न. तर आपल्या कोकणातला पारंपरिक पद्धतीने लग्न कसा पार पडता, लग्न सोहळा तो आपण बघूया. चला, आज एक त्या निमित्ताने आपलं ब्लॉग पण होईल आणि बरेचसे आपले तिकडे सबस्क्रायबर पण असत, तर त्यांची पण आज भेट होईल. तर चला आज जाऊया शैलेशच्या लग्नात. मग आता उशीर झालो, बाकीचे वाजवणारे गेले आहेत. चला तर मी पण निघतोय. चला तर इकडे असा शैलेशच्या लग्नाचा नाश्ता. आता हे बघा, या घरात लग्न लागताला मुलीवाले ह्या घरात असत आणि सदा नाश्ता वाटता. फक्त चहा थोडीशी दे माका, समजलं काय? मग तू घेतलं चायवाला पोलीसवाला या साईडला जेवण बनवतात लग्नाचं जेवण. हे बघा, आणि आमचे आचारी काका हडकर काका. हे बघा, हे काय काका, ह्या काय डाळ भात भाजी. आले जेवण रेडी झालं रे. हां, त्या साईडला ते भाजी बिजी कापतात. मग कापतात भाजी, तो कांदो कापतात की होय बिया खाऊन झाला. बरी नाश्ता करून झाला. आता आपण इलाव नवऱ्याच्या घरी आणि आता नवरो निघत बाहेर पडत लग्नासाठी. बघूया तयारी झाली या. हे यजमानी आहेत. हे भाच्या झालं तयार. नवरो खाया. हा, नवरो खाया. नवऱ्या चल, झालं की नाही? नवरो तयार, ही यजमानी तयार झाली. पाय बिया पडता नवरो रेडी झालो. आज काय, आज लग्न काय, कसा वाटता? खुश हो ना? नाही ना, आताच सांग रे. नाही ना, आताच सांग. कसा वाटतं सांग आज लग्न? होय रे, जाऊया. होय का, मी घेऊ काय? चला. जानवशाक बसलो.
तिला गंध लावायचा. गंधद्वारा दुरावदशान तापविषम दीपम दर्शयामि महाविष्णु सर्व उदाय हा म्हणून व्हिडिओ काय सगळ्यातच करूचो आता वरा ते दाखत करू तुझा नांदवाली घरात असते पाणी घ्या फिरवायचं हातावर घ्या पदार्थ घ्यायचा कॉलर वाईट देऊ भेडू बघता बघा गेल्यानंतर नवऱ्याची मंडावळ मुलीला बांधायची आणि मुलीची एक मंडावळ नवऱ्याला पाठवून द्यायची. ही मंडावळ बांधून झाली नका द्यायचं बरं आता नवरो एकदम रेडी दिनेश मसरो नवरो रेडी झालो दाखवूया वाचो ब माझ्या आता नवरो माळ्यावर जाऊन उभं राहिलो. मी आता बँजो वाजवतलोय त्यामुळे ह्याच्या पुढची व्हिडिओ जरा करूक मिळायची नाही तर बाकीच्या नंतर दाखवूया.
शैलेशचं लग्न पार पडला आणि इकडे जेवणासाठी पंक्ती बसलेत बघा या साईडला जेवण मरा जेवण होय तुका का जेव काढू काय अरे या साईडला पण एक मोठीच्या मोठी पंगत बसली आहे उमेश चला सांग जेवण छान आहे ना हो पण मस्त एक नंबर बहुतेक माणसं जेवून आलेली दिसतात हो खुर्च्या खाली होताच म्हटलं आता मी तर सांगणार असतो नाही अजून आता 12 वाजलेत ना नुकते आरामात तेच खाऊन येलेले आहेत सगळे हे कोण नसतानाच हे येतं ना हे बघ भात भात करीत हे बघ असा पाण्याची केल्या काय वाटतं आता भावाचा लगीन झाला खूप प्रयत्न केलास हा तू आणि भाऊजीने आणि ह्या भाऊजीने पण बरंच प्रयत्न केल्याने आता मस्त खुश ना आता
ए तिघाने उधारा तिघाने उधारा कान हे एकमेकांकडे बघत चल. पुढे जा. हातातला बॉकेट हातातला बॉकेट पुढे थोडा पुढे ए शैलेश पुढे ये जरा. हा सूर्य दाखव बरोबर दिसलो सगळ्यात जुने सबस्क्रायबर भेटले. धन्यवाद आमचे व्हिडिओ बघतात त्याबद्दल. चांगले असतात आणि आता जेवून घेऊया. ओके दिनेश जाऊया ना. होय भूक लागली भूक लागली आता. आता खैते बोलू आता येणार नाही. नवरा जेवक बसलो नवरा नवरी भरपूर जेव. तुका नाचाचा हा वरातीत समजलं. दोघांनी भरपूर जेव हा नाचाचा दोघांका वरातीत समजलं काय. हो भरपूर जेव हा लीना भरपूर जेव. भाऊजी भरपूर जेव हा. हे हा कुर्ले हे मग चला आता बरोबर रेडी असतंय मी आता लक्षात ठेवा. हे तुका काय या चालू हा काय तर माका सांग. पट भरला आता खुश. आता आमका इसरा नको हा. ते मी साळकरवाडीत राहतोय तो माझं झील लक्षात ठेव. ओळखतलं ना. तू बोलत नाही व्हिडिओ चालू आहे. हे बघ ए सदा म्हणून लगीन हो काय बघ अशी बायकोची पर्स बीस घेऊन राहावं गावता बघ. काय काय सगळ्यांचेच लाडके माझी लाडकीचा बायको ना. हे बघ त्याच्यात कसं माहिती तशी ती चैन खोलून पण तसं हे घेऊ शकतो तुम्ही असं काय. आता नको म्हणता चेन खोलून मग सदा जरा जाऊन हातगाडी घेऊन या वरात काढूची. मोबाईल आहे हा मग केवढा मोठा काम करतो. वा वा मोबाईल आहे काय इकडच्या कप्प्यामध्ये महाराज नको नको बायकोची परत दाखवते ना. काका काका मस्त जेवण होता एकदम भारी. हो जेवण मस्त होता. शैल्या कसं जेवण झाला. हे जेवण कसं झाला. याला बोलणंच नाहीत रे काय सांगणार याला. तो गोड खाना नाही हा. गोड खाना नाही हा ह्यो जास्त. तेव्हा काय तर आपला उद्या जरा तिखटच काय तर तेव्हा हा. कोणतं शनिवार हा कधीपासून. आता आपलं नवरो बँजो वाजत हा सफरचंद तेच वाजव.
ते मोबाईल लागले आहेत गो 1 2 3 4 5. बाबू बाबू जरा बाजू कर. बाय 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 ठेवायचं असं. नाव घेऊ का आता नाव घे नाही मागे जायचं आता घे मी आता जातो घेऊ का वेळी आली आमची वरात पहिलं पाऊल टाकते शैलेश रावांचं नाव घेते आणि टाकते पहिले पाऊल घरात. आता शैलेश तू घे. चांदीच्या ताटात हे जुना झाला रे चांगला काहीतरी घे. बरोबर आहे. चांदीच्या ताटात जलेबीचे तुकडे ममताचे नाव घ्यायला मला नाही आडेवडे. चल आता जाऊ ना घरात. जेवण जा. मित्रांनो आत्ता वाजले 8:30 वाजले आणि शैलेशची वरात 8:15च्या मनात गेली घरात आणि आता सगळे जेवतील वगैरे. मी लवकर घरी येईल आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चल बाय बाय.